चल जाऊया आपण. बिट्टो काय बिट्टो चल येतो. जाऊन येईल जाऊ ना शाळेत कशा. चल लवकर. गुड मॉर्निंग. तर चला मग घमेल विमेल तयारी. तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडी इंदळकर. आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आज अचानक भयानक आमचा म्हणजे माझाच ठरला की जर आम्ही प्रॅक्टिस करत आहोत, आमचा ग्राउंड हा आणि ज्या विकेट हा म्हणजे थोडक्यात धावपट्टी हा, तर त्या धावपट्टीवरती विकेटवरती अशी पुळण वगैरे साठलेली असा आणि ती पुळण साठल्यामुळे ना पाय वगैरे घसरतात. तर आम्ही मग ठरवलं की जरा शेणबिन आणायचा आणि जरा सारवायचा. आता गावच्या ठिकाणी कोपऱ्याच्या जमिनीत जी ह्या असतात, मैदान असतात, विकेट असतात, तर त्यांका कसा रोज म्हणजे आठवड्याने एकदा नाही तर दोनदा तरी सारवत राहायचा लागतं. आणि त्या जर सारवत राहला असेल नंतर त्या त्या विकेट चांगला राहता. तर आमच्याकडे आता आमचा त्या विकेट असा त्या मैदान असा ते भरपूर आता दिवस झाले त्याच्यावर काय सारवक नाही वगैरे काय नाही. तर मग आता त्याच्यासाठी सारूचा असा आमका चांगलं होसाठी, तर सारूसाठी आमका लागतला शेण, थोडक्यात शेण. तर आता शेण आणूक चाललाव. बघा गमेल वगैरे घेतला. तर माझ्यासोबत आता या व्हिडिओमध्ये असा तो तेजस, त्याच्यानंतर तुमचं लाडको राहुल. तर मग चालला होता धीरज म्हणून एक पोरगो त्यांच्याकडे आमका शेण भेटला, तर ते आम्ही चाललो. तर चला मग डायरेक्ट काही जाऊन भेटा. तर ह्या आमचं धीरजचं गोटो आणि ह्या धीरजच्या गोट्यातली त्यांची फॅमिली मेंबर 1 2 3 आणि 4. तर त्याची आई माका बोलली की आता शेण नाही, कारण की त्यांनी शेण दिल्यान कोणाक. तर या बघा एवढासाच हा. त्याच्यानंतर वाईट तिकडे थोडासा शेण कमी असा. तर मग बघूया आता काय होताला. तर पुढे तिकडे पटेलांची पण घरं असतात, त्यांची पण गुरं असतात, तर त्यांच्या पण तिकडे गोट्यात जाऊचं लागतला. म्हणजे तिकडे भेटला तर भेटतात पण. हसता कशा रावल्या. तर चला मग तिकडे जाऊया आपण. तुझ्या मारू. तर बघा ह्यो जरा डांबी जा मारू वगैरे येतात, गाय असतात ती मारू येत आहे बघा. धीरजची आई इली. ये खय टाकता तो, खय टाकता आत टाकला ना तर. ठीक आहे त्या घेऊया येताना. त्या हय जरासा आता नंतर येताना घेते हा आतमध्ये. आता ओके ओके. तर चला मग तरी धीरजने टाकलेला असा. ओके अरे ऐकते राज मस्त काय तू जाम. बघूया ते काय टाकला ना भेटता. बेकार गाय मारतात त्याची. तर मित्रांनो मुन्ना खोऱ्याने शेण तर बघा धीरजान इकडे ते अशी कापते चालू केलं ना. होय. तर हा बघा या धीरजचा तिकडे घर आणि धीरज मग इकडे तो शेणी बनवतो. शेणी म्हणजे हा बघा त्याचा शेणी म्हणतात. तर ह्या पावसात मच्छरीसाठी उपयोग केला जातात. त्याच्यानंतर ह्या जा उरलेला शेणा त्या इकडे टाकलं ना तर आता आपल्या इकडचा भरून न्यायचा असा. तर याच्यात आपला पीठ सारून होत आला ग्राउंड. तर मग ह्या भरूया.
जास्तच या आतमध्ये गवत आहे. परत धीरजच्या गोट्या दिल्या शेण भरून झाला त्या गावाला. आता या जरा जरासा गवत उभा आहे. तर आता मग या पेशन भरतं आणि मग काय मग डायरेक्ट ग्राउंडवर जातं. तर आतमध्ये पण थोडा दाखव रे जरा. काही मारू वगैरे येतात म्हणून आता करूचा लागला. मुन्ना मात्र काय नाही काय लाच मारताल आता. चली चला बा बस झाला एवढा. डायरेक्ट आपण आता भेटाय डायरेक्ट ग्राउंडवर. चला. तर आमची कळशी पडली असा दोरी सकट ती आता आम्ही काढूक चाललो. ये बघा काठी. तर ह्यो आमचं मुन्ना आता आम्ही काढतलो होती. तर आता बघा कशा प्रकारे आम्ही काढतलो होती. त्या साईडने दाखवते तुमका. एखादी दाखव रे. परत बेना ब्लॉग मध्ये होता परत दाखव. तर ही बघा आमची कळशी पडलेली असा. ही बघा झूम करून दाखवतोय. तर आता मुन्ना काढता ये बाबा मोबाईल लांब ठेव. नाही रे काढत. येतली काठी किती लांब आहे. तोंडात घाल त्याच्या कळशीच्या मी सांगते नाही नाही हात जातो. ही मोडली कळशी हा मोडली हा मोडला ए तेच घ्यावे नाही ये लवकर. कधी येतात आज यायला? हो माहिती तुझ्याकडे गेला सगळे आम्ही तुझ्या जण गेलो. म्हणून जा ओके. तर मित्रांनो या बघा विकेट. तर या विकेटमध्ये जी माती आणि सकाळी बारीक बारीक खडे खडे होते कण वगैरे ते आम्ही बाबू म्हणजे विनायकाने मी असे साफ केला. त्याचे वेळ होते तर आता तिकडचा पण साफ केला. आता ह्या बघा ह्या शेण तर आता ह्या शेण आता पाणी टाकून मिक्स करून आता ह्या सार होते. तर गावच्या ठिकाणी
ग्राउंडा किंवा आपण खेळतो मैदान जे असतात ते कशा प्रकारची साफ केली जातात किंवा कशा प्रकारे शेणान थारवली जातात. थोडक्यात व्हिडिओमध्ये तुमका ह्याच बघूक भेटला की गावच्या ठिकाणची ग्राउंड कशी असतात. आता शहरात गेलास किंवा मुंबईत गेलास तर तुमका सिमेंट पीच असतात. त्यांना काही जास्त वेळ काही काम करत राहायची गरज नाही, एकदाच काम करत असतं. पण आमचं कसं कोपऱ्यात म्हणजे गावच्या ठिकाणी सारखं म्हणजे आठवड्यातनं 2 वेळा तरी साफ करूचा लागतं शेणान. तर मग बघा पुढचं काम कसं आता. तर ह्या शेण आता ह्या शेणानं आता मी सारवतलं आहे. थोडक्यात तुमका कसं सारवतात ते दाखवतो. तर चला मग शेवटपर्यंत व्हिडिओवरती चालू सरक. रात्रीचा घालवतो दुपारचा कुत्ता संध्याकाळचा आमचा घरात पडत नाही. तर मित्रांनो तेजास
माझे लागतील ते नाही चालू तर मित्रांनो बघितल्यास तुम्ही कशा प्रकारे ग्राउंड सारवला गेला आणि कशा प्रकारे पुराने मग मदत केल्याने. तर मग दुपारी ऊन पण लागला तर फास्ट काम केलं आम्ही आणि सगळे आता पोरगे घरात पण गेले. मी थांबले कशा कारण की आता पीच जरासं सुकतं काय बघूचा होता म्हणून मी जरा थांबलेलं आहे. तर तुमका कसा पीच सारून झाल्यानंतर कसा दिसत त्यासाठी मी जरा थांबलेलं आहे. तर मग चला घराकडे जाते मी आता फ्रेश होते. तर व्हिडिओ संपायची वेळ नक्की झालेली असा. तर पुन्हा एकदा ही जर तुमका व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आमच्या कोकण ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीनला असाल तर आमच्या कोकण या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल करून टाका, बेल आयकॉन दाबा. त्यानंतर मग तर चला मग मी आता घरात जाते. लवकरच भेटा तुमका मी येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.